ओके करण, बघ सगळ्यांना कॉन्फरन्सवर घे आणि जे काही प्रॉब्लेम असतील, जे काही टार्गेट असतील ते सगळे कम्प्लीट करून घे. ओके. या ओके सर, नक्कीच नक्कीच. आणि जर कुठच्या कस्टमरचे प्रॉब्लेम जर असले तर शिस्तीत ते सगळे त्यांना सांगून सॉल्व्ह कर. कुठचाही प्रॉब्लेम असता का मध्ये. सर मी सगळी कॉन्फरन्स घेतो आणि नक्की तुम्हाला सांगतो. ओके. हो सर, आणि कुठल्याही कस्टमरला काही प्रॉब्लेम होणार नाही याची मी काळजी घेईन. हो नक्की सर. हो चालेल. हो सर, तेच काम चाललं आहे बघा. हो बोलतो आहे सगळ्यांशी मी आता. हो, ते टार्गेटविषयीच बोलत होतो मी. हो हां, आता कसं आहे, टार्गेटविषयी बोललो त्यांच्याबरोबर. आता कॉन्फरन्स घेतल्यानंतर फोडणीला टाकतो. फोडणीला नाही, हे आपलं टार्गेटविषयी बोलतो त्यांच्याशी कॉन्फरन्स घेऊन. हो नक्की नक्की, चालेल चालेल. हो.